त्यामुळे आपण आता एक एक पेपर, 6 पेपरची सुरुवात मी करतोय सर. त्या दुसऱ्या पहिला जो पेपर तुमचा त्या पेपरची सुरुवात करते. सेल बायोलॉजी इट इज द ब्रांच ऑफ बायोलॉजी. आवाज कोणातरी इथे डिस्टर्ब करतोय मला. हॅलो, कुणातरी आवाज आहे, म्यूट करा तो आवाज येतोय. सेल बायोलॉजी जी आहे, सेल बायोलॉजी मीन्स स्टडी ऑफ सेल्स. स्टडी ऑफ सेल्स किंवा आपण सेल जी आहे तिचा बेसिक थिंग्स जे आहे, बेसिक स्ट्रक्चर आपण लाईफचे जे म्हणूया. हॅलो, कुणाचा तरी आवाज येतोय ते म्यूट करा. स्टडी ऑफ व्हेरियस सेल बायोलॉजी जी आहे, तर सेल बायोलॉजीचं बेसिक जे आहे दॅट इज कॉल्ड ॲज द सेल. आणि तुम्हाला जवळपास सर्वांना सेल मीन्स व्हॉट इज मीन बाय सेल आपण म्हणूया ते माहिती आहे. बेसिक गोष्टी त्या सेल बद्दलच्या माहिती आहे. परंतु आपण जर डेफिनेशन जरा विचारली, तुम्हाला डेफिनेशन रिमाइंड करायला लावली, तर बऱ्याच जणांना सेलची डेफिनेशन रिमाइंड होईल बी. आणि ती जी डेफिनेशन आहे, that definition we say the cell is the basic structural and functional unit of the life. म्हणजे जे लाईफ ज्या अर्थवर जे जन्माला आलेला आहे किंवा आपल्या युनिव्हर्स मध्ये लाईफ जे दिसतं, दॅट लाईफ इज बेसिकली फॉर्म्ड. बेसिकली हे कशापासून झाले, तर सेल पासून. जसं आपण एखादी भिंत तयार झालेली म्हणतो, दॅट वॉल इज फॉर्म्ड from the bricks. Number of bricks we step one by one and form the one branch. म्हणजे एक भिंत आपण कशी तयार करतो की एका विटीवर दुसरी वीट तिसरी वीट अशी व्यवस्थित लावतो आणि एक भिंत तयार. दॅट इज वन ऑफ द स्ट्रक्चर विच फॉर्म्ड फ्रॉम द, जे स्ट्रक्चर जे आहे ते कशापासून तयार झालेलं आहे की त्या ब्रिक्स पासून तयार झालं. तसं आवर बॉडी किंवा लिव्हिंग जो ॲनिमल त्याची जी बॉडी आहे, दॅट बॉडी इज ऑल्सो फॉर्म्ड फ्रॉम दी सेल्स. आणि ती सेल्स आहे म्हणून आपण प्रत्येक स्ट्रक्चर जे आहे कुठलंही लिव्हिंग ऑर्गॅनिझम, प्लांट असू द्या, ॲनिमल्स असू द्या, व्हरायटी ऑफ ॲनिमल्स आहे, व्हरायटी ऑफ लिव्हिंग थिंग्स आहे, त्या सर्वांची जी बॉडी आहे ती त्या सेल पासून बनलेली आहे. म्हणून सेलला हा सेल स्मॉलेस्ट युनिट ऑफ लाईफ असं म्हणलेलं आहे, ॲज वेल ॲज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ द बॉडी. ही जी समोर पॉवर पॉईंट दिसते त्या पॉवर पॉईंट मध्ये सेकंड पॉईंटला या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे बघा. म्हणून ही जी काय सेल आहे त्याचं ती जर बेसिक आहे तर त्याचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो, त्या पर्टिक्युलरली सेलचा स्मॉलेस्ट युनिट ऑफ लाईफचा अभ्यास त्या शास्त्रामध्ये केला जातो. त्या शास्त्राला आपण सायटॉलॉजी असं म्हणतो. थर्ड पॉईंट या ठिकाणी तुम्ही बघा, दिस सायटॉलॉजी. Cytology means the branch of cell biology which deals with the study of the structure of that particular cells. म्हणजे त्या सेलचं संपूर्ण स्ट्रक्चरल अँड फंक्शनल जे काही गोष्ट आहे, ऑल दीज आर. हॅलो, हे सुमित कोण आहे? सुमित सुमित तुमच्या तिथून आवाज येतोय, तुम्ही थोडस बंद राहू द्या. हो सर, केला. हा, त्यानंतर आपल्याला ही जे सायटॉलॉजी आहे, सायटॉलॉजी डेफिनेटली हा एक फार महत्वाचा विषय आहे. कारण आपल्या बेसिक आपण संपूर्ण जर एक लाईफ जीवन जगत आहे तर दॅट होल लाईफ. सुमित तुम्ही अनम्यूट होऊ नका, तुमचा आवाज येतोय सराउंडिंगचा.
सुमित मी म्यूट करतोय तुम्हाला, हो सर. तुम्ही अनम्यूट होऊ नका. तर हा जो काही महत्वाचा जो भाग आहे, तर तो महत्वाचा भाग आपल्याला या ब्रांच मध्ये शिकायचा आहे. त्यानंतर हे जे सेल आहे, संपूर्ण सेल, ही सेल आपल्याला ज्या पद्धतीने शिकायची आहे. परंतु आपण जर सेलचा जर विचार केला तर सेल हे सगळ्या, किंवा आपण लाईफचा जर विचार केला तर ऑल लाईफ इज नॉट फ्रॉम इक्वल नंबर ऑफ सेल्स. इक्वल नंबर ऑफ सेल्स म्हणजे कुठेतरी 10 सेलनी बनलेला आहे, कुणीतरी लाख सेलनी बनलेला आहे, किंवा सगळेच अॅनिमल 1000 लाख सेलनी बनलेले आहे, असं नाही. तर सम अॅनिमल्स आर व्हेरी स्मॉल वन, दे रिक्वायर्ड अ सिंगल सेल, अँड other animals are very large one, they are formed by the large number of cells. म्हणून काही जे अॅनिमल्स आहे जे सिंगल सेलने तयार झालेले, दॅट अॅनिमल्स वी कॉल इट युनी मीन सिंगल, त्या ठिकाणी युनिसेल्युलार्स. म्हणून जे सिंगल सेलने तयार झालेले त्यांना युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असं म्हणतात. आणि दुसऱ्या प्रकारचे जे ऑर्गॅनिझम्स आहेत विच इज फॉर्म्ड बाय द लार्ज नंबर ऑफ सेल्स, लार्ज नंबर ऑफ सेल मध्ये जे तयार झालेले, दॅट अॅनिमल वी कॉल इट ॲज दी मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझम. म्हणून अशा पद्धतीचे जे आहे ते दोन प्रकारचे अॅनिमल्स, 2 टाइप्स ऑफ अॅनिमल्स आर प्रेझेंट इन टू द युनिवर्स. वन इज युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम, सेकंड इज मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. मग मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम जे आहे ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने डिफरन्शिएट केले गेलेले आहेत. त्यांचे सुद्धा अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे गोष्टी डिफरन्सिएशन आहे, टाइप्स आहेत. परंतु बेसिकली ऑल दी सेल्स आर ऑफ 2 टाइप्स, दोन वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स आहेत. फर्स्ट सेल तुम्ही माहिती असेल, यू नो व्हेरी वेल अबाउट इट, दॅट इज कॉल्ड द प्रोकॅरियोटिक टाइप ऑफ सेल. आणि दुसरी सेल जी आहे दॅट इज कॉल्ड एज दी युकॅरियोटिक टाइप ऑफ दी सेल. प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक जे सेल्स आहे त्या दोन प्रकारच्या सेल्स आहेत. बट प्रोकॅरियोटिक सेल्स आपल्याला आता त्या पुढे शिकायचेच आहे. तुमच्या सिलेबस मध्ये पहिला पॉइंट तोच आहे की स्ट्रक्चर ऑफ प्रोकॅरियोटिक सेल अँड स्ट्रक्चर ऑफ युकॅरियोटिक सेल. मग ज्या प्रोकॅरियोटिक सेल ज्या आहेत त्या सेल्स या व्हेरी प्रिलिमिनरी स्ट्रक्चर त्यांचं आहे. आणि युकॅरियोटिक सेल्स आहे, दिस इज शोइंग दी समवट ऍडव्हान्स स्ट्रक्चर. मग ते थोडंसं ऍडव्हान्स स्ट्रक्चर आहे, वेल ऑर्गनाइज स्ट्रक्चर आहे. मग अशी त्या अकॉर्डिंग ऑन द बेसिस ऑफ दॅट पर्टिक्युलर स्ट्रक्चर प्रेझेंट अँड ऍबसेंट, देर इज द 2 टाइप, दॅट इज प्रोकॅरियोटिक अँड युकॅरियोटिक टाइप ऑफ सेल्स. आता त्या ज्या सेल्स आहे, स्पेशली दी मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मधल्या, ऑल दी सेल्स आर क्लासिफाईड अगेन इनटू दी 3 टाइप्स. लास्टली तुम्ही ते बघत असाल, अनडिफरन्शिएटेड, डिफरन्शिएटेड अँड डी-डिफरन्शिएटेड. These are the 3 different types. अनडिफरन्शिएटेड सेल्स मीन्स सेल इज पॉसिबल, किंवा सेल डिव्हिजन जे आहे त्यांच्यामध्ये पॉसिबल. फॉर एक्झाम्पल आपण आता तुम्ही थोडस ऍडव्हान्स याच्यामध्ये जर बघितलं तर वी कॅन क्रिएट एनी काइंड ऑफ दी ऑर्गन सिस्टम्स फ्रॉम दी स्टेम सेल. मग स्टेम सेल जे आहे किंवा प्लांट मध्ये मेरिस्टेम जे आहे यांच्या ह्या सेल मध्ये डिव्हिजन प्रॉपर्टी असते, पॉवर असते, म्हणून त्याला अनडिफरन्शिएटेड सेल्स असं म्हणतात. की ते वेगवेगळ्या झाले नाही, कुठलेही स्टेम सेल घ्या पण कुठलाही ऑर्गन त्याच्यामधून तयार करू शकतो. त्यानंतर दुसरा आहे डिफरन्शिएटेड सेल्स, म्हणजे ज्या स्टेम सेल्स आहे त्याच्यापासून जर आपण एक काढला आणि एक विशिष्ट पद्धतीचा ऑर्गन्स तयार केला, दॅट सेल वी कॉल इट डिफरन्शिएटेड सेल्स. आणि थर्ड वन डी डिफरन्शिएटेड सेल. आणि ह्या ज्या डी डिफरन्शिएटेड सेल ज्या आहेत त्या आपल्याला फॉर एक्झाम्पल आपल्या ब्लड मध्ये, you know very well about the blood, and in that blood there is a thrombocytes that helps in the, or blood platelets we call it as. These cells are helps in the wound healing. That means आपल्या जखम जर झाली तर त्या बऱ्या करण्यासाठी, त्या जखमला सील करण्यासाठी काही सेल्स आपल्या बॉडी, ऍक्च्युअली त्या सेल ओरिजिनल स्टेट मध्ये नसतात, परंतु ज्यावेळेस जखम होते some blood platelets are converted into that cell, and these cells acting as wound healing cells. म्हणून अशा पद्धतीच्या डी डिफरन्शिएटेड टाइप्स ऑफ सेल्स सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आता हे जे संपूर्ण सेल डिव्हिजन जे आहे तर ते सेल डिव्हिजन
या ठिकाणी आपल्याला आपण जशा पद्धतीने जन्माला येतो किंवा सेलचं ऑर्गनायझेशन आपण म्हणतो, सेल्युलर ऑर्गनायझेशन किंवा हाऊ दी मल्टी सेल्युलर ऑर्गॅनिझम इज फॉर्म when we are in embryonic condition or we are not in exist in any conditions. आपण कुठल्याही कंडिशन मध्ये जन्माला किंवा नसतो, अस्तित्वात नसतो, but the half cell from the parents and half cell from the father and half cell from the mother, that is egg and sperm. These are the two half cells when come together, fuse together. That fusion makes a diploid cell, we call it as the zygote. In this diagram, हे जो समोर डायग्राम दिसते त्या डायग्राम मधली ती झायगोट जी आहे, दिस इज द फर्स्ट सेल ऑफ आवर लाईफ. कुठल्याही लाईफची ती फर्स्ट सेल आहे. आणि वेन दिस झायगोट डिवाइड अँड रिडिवाइड, म्हणजे त्याचं क्लिवेज होईल, मल्टिप्लिकेशन होईल, त्याचं डिव्हिजन ज्यावेळेस होतं त्यावेळेस सिंगल सेल पासून एक बंच ऑफ सेल्स तयार होतो. दॅट बंच वी कॉल द टिश्यू. मग लार्ज नंबर ऑफ टिश्यू वेन कम टुगेदर, अनेक प्रकारचे टिश्यू ज्यावेळेस एकत्र येतात, ऍट दॅट टाइम दीज टिश्यू फॉर्म दी ऑर्गन्स अँड दीज large number of the organs when come together they form the organ systems. आणि लास्ट जे आहे अनेक ऑर्गन सिस्टम एकत्र येतात आणि एक बॉडी तयार होती. फॉर एक्झाम्पल इन केस ऑफ आवर बॉडी स्ट्रक्चर, काय आपल्या बॉडी स्ट्रक्चर मध्ये आपण सुद्धा झायगोट पासून तयार झालेलो आहे. आपल्यामध्ये सुद्धा खूप टिश्यू, फॉर एक्झाम्पल तर आपण डायजेस्टिव्ह सिस्टम घेतली किंवा नर्वस सिस्टम घेतली. व्हॉट्सअप आपण जर नर्वस सिस्टम जर बघितलं तर नर्वस सिस्टीम मध्ये नर्व सेल आहे, नर्व सेल पासून नर्व टिश्यू तयार होतो, मग त्या ठिकाणी ऑर्गन्स तयार होतात, मग त्याला आपण ब्रेन म्हणूया, स्पायनल कॉर्ड म्हणूया किंवा त्याच्या वेगवेगळ्या नर्व्ह म्हणूया, क्रॅनियल नर्व्ह, स्पायनल नर्व्ह म्हणूया. मग ह्या अशा नर्व्ह सिस्टीम तयार झालेली आणि त्या सिस्टीम पासून एक संपूर्ण म्हणजे एक सिस्टीम झाली. तशी डायजेस्टिव्ह सिस्टीम, तशी रेस्पिरेटरी सिस्टीम, एक्सक्रेटरी सिस्टीम, स्केलेटल सिस्टीम, ऑल दीज आर दी डिफरंट काइंड्स ऑफ दी सिस्टीम एकत्र आलेले आहे. ऑल दीज आर दी कम टुगेदर अँड फ्रॉम दीज all the system forms organism, we call it as body. म्हणून सेल जे आहे, आता ह्या बॉडी पासून जर आपण परत रिव्हर्स जर गेलो तर बॉडीला आपण ब्रेक डाऊन केलं, आपल्या तिथे ऑर्गन सिस्टीम भेटेल. ऑर्गन सिस्टीमला आपण ब्रेक डाऊन केलं, आपल्याला ऑर्गन्स भेटेल. ऑर्गनला जर आपण ब्रेक डाऊन केलं टिश्यू भेटेल, आणि टिश्यूला जर ब्रेक डाऊन केलं तर लास्टला काय भेटेल, दॅट इज कॉल्ड एज सेल. मग जी सेल आहे ती सेल ही या संपूर्ण सिस्टीमचा बेस आहे. म्हणून अँड दिस सेल्स आर दी acting as a structural and functional organs of the body or unit of the body. In short, all metabolic activities carried out by organism is performed by the cells. या ठिकाणी तुमच्या नेक्स्ट पॉइंट जो दिलेला आहे बघा, त्याच्यामध्ये मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी म्हणजे आपली संपूर्ण बॉडी जी आहे ती संपूर्ण बॉडी रन करण्याचं काम किंवा फिजिओलॉजिकली ऍक्टिव्ह ठेवण्याचं काम, फंक्शनल ठेवण्याचं काम ही सेल करत असते. ऑल फिजिओलॉजिकल फंक्शन्स आर परफॉर्म्ड ॲट सेल्युलर लेवल. मग तुम्ही काहीही खा, काहीही प्या, तुम्ही त्या ठिकाणी त्याचं कन्व्हर्जन, त्याचं तो जो काही बेस आहे त्याचे तुमचे न्यूट्रिएंट्स आहे, दे आर कम टू दी सेल्युलर लेवल अँड दॅट सेल convert it into the energy and this energy can perform utilized by that cell and our body becomes a functional. म्हणून हे जे काही संपूर्ण युनिव्हर्स जे आहे त्या युनिव्हर्स मध्ये सेलला बेसिक युनिट्स ऑफ लाईफ असं म्हटलेलं आहे. आता ह्या ठिकाणी सर्वात महत्वाचं आहे की ह्या सगळ्या सेल्स आहे, परंतु नॉट फ्रॉम द एन्शियंट पिरियड सेल इज नॉट नोन टू ऑल. सगळ्यांना सेल माहिती नव्हती, परंतु ही जी सेल्स आहे जवळपास 17व्या शतकापासून फ्रॉम 17th century 16 समथिंग ऑन, तर त्या ठिकाणी सेल जी आहे तर ती माहिती व्हायला सुरुवात झाली. बिकॉज ड्यू टू दी इन्व्हेन्शन ऑफ दी मायक्रोस्कोप. लिवन हुक जे आहे, लिवन हुक ह्या शास्त्रज्ञाने अगदी सुरुवातीला त्या ठिकाणी याची निर्मिती केली. मायक्रोस्कोपची वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोस्कोप त्यांनी निर्माण करणे आणि त्यातून त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला की काय कशा पद्धतीनं एखाद्या ऑर्गन्स किंवा एखादी ऑर्गन सिस्टीम तयार झालेली आहे.
म्हणून आपल्याला ज्याची जे सेल्स आहे त्या सेल बद्दल किंवा हु डिस्कवर दी सेल्स त्याबद्दल आपण थोडस चर्चा करूया. रॉबर्ट हुक इज द फर्स्ट सायंटिस्ट. रॉबर्ट हुक नावाचा सायंटिस्ट होता की त्याने फर्स्ट सेल डिस्कवर केली. He observed of many compartment in the section of bark of oak tree under the microscope and name it as the cell. म्हणजे त्याने काय केलं, त्या बार्क म्हणजे त्याची जी काही साल आहे ती साल त्याने काढली आणि मायक्रोस्कोप खाली बघायला मग ही फाउंड देर इज सर्टन कंपार्टमेंट. जसं आपण विटाने रचलेली भिंत असते ना तशा पद्धतीचे एक स्ट्रक्चर त्याला त्या ठिकाणी कंपार्टमेंटचं दिसलं अँड दॅट कंपार्टमेंटला त्याने सेल असं नाव दिलं. Later on, Anton Leeuwenhoek had described हा लेव्हनहुक जो आहे याने जवळपास नियर अबाउट थाउजंड्स ऑफ टाइप्स ऑफ लेन्सेस वापरून वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोस्कोप तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या लेव्हनहुकने त्या अंडर धिस मायक्रोस्कोप ऑब्झर्व लार्ज नंबर ऑफ द मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम विच इज नॉट सीन बाय दी आवर नेकेड आय. आपल्या उघड्या डोळ्याने दिसणार नाही एवढ्या प्रकारचे जे बॅक्टेरिया असतील, प्रोटोझोन्स, सिंगल सेल एनिमल्स असतील ते त्याने त्या वेगवेगळ्या मीडियम मधून शोधून काढले. म्हणून त्याला फादर ऑफ प्रोटोझोलॉजी सुद्धा म्हटलं जातं. म्हणून आणि मायक्रोस्कोपीचा फादर सुद्धा त्याला म्हटलं जातं. म्हणून तशा पद्धतीचं काम त्याचं फार महत्वाचं आहे अँटनी लिओनोव्हचं. त्यानंतर रॉबर्ट ब्राउन जो आहे, रॉबर्ट ब्राउन, त्या रॉबर्ट ब्राउनने सुद्धा या ठिकाणी फार महत्वाचं योगदान दिले. ही डिस्कवर्ड द न्यूक्लियस आपले जे सेल जे आहे, जरी लिओन हुकने किंवा रॉबर्ट हुकने या ठिकाणी सेल शोधले असेल परंतु सेल मध्ये सुद्धा काही कंपार्टमेंट असतात. त्या कंपार्टमेंट मध्ये सुद्धा काहीतरी आहे दॅट इज समथिंग कंट्रोल दिस बॉडी. म्हणून त्याने त्यापैकी एक रॉबर्ट ब्राउन जो आहे ही डिस्कवर्ड द न्यूक्लियस from the cell. Moles and Purkinje has explained the protoplasm. म्हणजे थोडासा त्याच्या जे काही इंटेरियर स्ट्रक्चर आहे, इंटेरियर स्ट्रक्चर ऑफ दॅट पर्टिक्युलर सेल तो डिस्क्राईब करण्याचं काम या ठिकाणी मॉल्स अँड पुर्किंजे यांनी केलेले आहे. आता शेल्डन हॅज एक्सप्लेन दॅट प्लांट टिश्यू आर मेड अप ऑफ सेल अँड द शॉन हॅज ऑब्झर्व द एनिमल बॉडीज आर मेड अप ऑफ सेल अँड सेल्युलर प्रोडक्ट. आता हे प्लांट असतील किंवा एनिमल्स असतील डेफिनेटली दी पार्ट ऑफ दी किंवा डेफिनेटली कन्स्ट्रक्टेड बाय दी सेल 100% हे त्याच्यापासून. परंतु व्हेरी फर्स्ट टाइम these two scientists, Sheldon and Shawn, says about the formation of plants and animal by the cell. Later both म्हणजे Sheldon and Shawn have jointly proposed cell theory. त्यांनी मग नंतर ते सेल थेअरी प्रपोज केली which includes all organisms are made up of cells and their product. म्हणजे सेल पासून सगळं युनिवर्स जे आहे ते सेल पासून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीची सेल theory he put forth in the science. Cell is the structural and functional unit of organism. त्यांनी ही नंतर डेफिनेशन कोट केलेले. Later Richter discovered that all new cells arise through cell division of pre-existing cell and was added into the cell theory. This is very important कारण ओरिजिन ऑफ लाईफ जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने शिकवले गेले. ओरिजिन ऑफ लाईफ मीन्स की लाईफ कशा पद्धतीने डेव्हलप झालेलं आहे डोंट नो, बट देर आर लॉट ऑफ थेरीज. खूप थेरीज आहेत, केमिकल असतील थेरी किंवा त्या बायोटिक थेरी असेल, बायोजेनेसिस थेरी असेल, नॉन बायोजेनेसिस थेरी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या थेरीज आहेत. ह्या सगळ्या थेरीज ज्या आहेत ह्या सगळ्या थेरीज वेगवेगळ्या जे काय हे कोण करतंय तिथे, सचिन जाधव, सचिन जाधव अशा पद्धतीचे छेडछाड नाही करायची. मी तुम्हाला सगळं ओपन केलं याचा अर्थ काय, तुम्ही सचिन जाधव कोण आहे? सचिन जाधव सॉरी सर, सॉरी. बिलकुल फक्त ऐकायचंय तुम्हाला त्या ठिकाणी. तुम्हाला काही प्रश्न असेल तर विचारा. हे असं ती पीपीटी खराब करण्याच्या मागचं काय कारण तुमचं?
बाकीचे तुमचे मित्र बघू राहिले सगळे. स्वतःला म्यूट ठेवा आणि शांतपणे ऐका फक्त, नाहीतर परत याच्यातून तुम्ही निघून जाशाल. ओके जाधव, सॉरी सर, सॉरी सॉरी. आता म्यूट करा स्वतःला. हो सर. ओके, दिस इज अबाउट द डिस्कवरी ऑफ द सेल्स. सेलच्या डिस्कवरीच्या संदर्भामध्ये आपण हे सगळ्या गोष्टी बघितल्या. आता जी सेल आहे, ह्या सेलच्या बद्दल आपल्याला थोडंसं बघायचंय. तुमच्या सिलेबसला ऍक्च्युअली आपण हात घालतो होता. तुमच्या सिलेबस मध्ये 2 प्रकारच्या सेल्स बद्दल म्हणजे त्या ठिकाणी सांगितलं गेले. दॅट इज कॉल्ड एज फर्स्ट प्रोकॅरियोटिक सेल अँड सेकंड वन इज कॉल्ड एज द यूकॅरियोटिक सेल. आता प्रोकॅरियोटिक सेल आणि यूकॅरियोटिक सेल्स या संदर्भामध्ये तुम्हाला ऑलरेडी तुमचा सिलेबस 12वी पर्यंत होता, 11वी 12वी, इवन तो काही इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना हे सर्व झालेलं आहे ऑलरेडी. बट दिस आर दी अगेन फॉर युअर फर्स्ट स्टेप ऑफ दी ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट स्टेप मध्ये सुद्धा हे तुम्हाला आहे आणि ते तुम्हाला रिमाइंड करायचं आहे. फक्त रिमाइंड करण्यासाठी मी थोडे काही पॉइंट त्याचे ऍड केलेले आणि ऑन द बेसिस ऑफ दिस वी कॅन डिस्कस अबाउट दिस फर्स्ट सेल दॅट इज कॉल्ड एज द प्रोकॅरियोटिक. आता प्रोकॅरियोटिक, दीज आर दी 2 वर्ड्स. मला माहिती आहे बऱ्याच जणांना त्याचा अर्थ 100% माहिती असेल, कारण तुम्ही 12 अध्याप झालेले आहे, तुम्हाला त्याचा अभ्यास करता. प्रो मीन्स व्हॉट? आता प्रो मीन्स फर्स्ट अँड कॅरियोटिक, कॅरी ऑन मीन्स न्यूक्लियस. आता ज्यांच्यामध्ये फर्स्ट और प्रिमिटिव्ह, another word is very important, primitive type of the nucleus is there. मग तो प्रिमिटिव्ह न्यूक्लियस कसा असेल? आता वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या ज्या सेल्स आहेत, तर ह्या सेल्स मध्ये म्हणजे प्रिमिटिव्ह टाईप आर्ची सेल्स त्याला आपण म्हणतो किंवा एन्शियंट टाईप ऑफ सेल असं म्हणतो. त्या सेल ज्या आहेत त्या सगळ्या सेल ह्या प्रिमिटिव्ह टाईप ऑफ सेल्स आहे. बट इन दॅट पर्टिक्युलर सेल there is an absence of a true nucleus and primitive nucleus. These are the 2 concepts. On the basis of primitive or true nucleus, cells is divided into the 2. So this first cell that is called as the prokaryotic type of cell, it is having the primitive type of nucleus. आता हे सिंगल सेल मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहे, लॉट ऑफ बॅक्टेरिया जे आहे मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये, आर्ची बॅक्टेरिया आहे, सायनो बॅक्टेरिया, ऑल दीज डिफरंट काइंड्स ऑफ द बॅक्टेरिया आर द एन्शियंट टाइप ऑफ और प्रिमिटिव्ह टाइप ऑफ द बॅक्टेरिया. These bacteria are, so many scientists propose these bacteria are originated along with the origin of earth. म्हणजे त्या अर्थच्या सोबत हे बॅक्टेरिया ओपन झालेले आहे किंवा ओरिजिन झालेले आहे. मग हे जे काही बॅक्टेरिया आहे त्या बॅक्टेरियामध्ये अशा पद्धतीचं न्यूक्लियस आहे आणि त्या बॅक्टेरिया पद्धतीचे बॅक्टेरिया सेल जे आहे दे आर सिंगल सेल मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि ते सिंगल सेल मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहे त्यांच्यामध्ये त्या ज्या सेल्स आपण म्हणूया सिंगल सेल मायक्रो ऑर्गॅनिझम, त्या सेल आपण प्रोकॅरियोटिक टाइप ऑफ सेल्स असं म्हणू. आता हे जे काही सिंगल सेल ऑर्गॅनिझम, दे आर ऑल फ्री लिव्हिंग, दे आर फाउंड हिअर एव्हरीवेअर इन द युनिव्हर्स. सगळीकडे सापडतील ते तुम्हाला युनिव्हर्स मध्ये. म्हणून त्यांची जी काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्या कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला बघणार आहे. म्हणजे दिस आर दी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दी प्रोकॅरियोट और दिस आर दी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दी प्रोटिस्टन्स सुद्धा आपण त्याला म्हणतोय. सुरुवातीचे जे अॅनिमल्स आहेत त्या अॅनिमल्सच्या संदर्भ घेऊन आपण जर बोललो तर त्यांना प्रोटिस्टन्स सुद्धा म्हणतात. मग त्यांची कॅरेक्टरिस्टिक काय की त्याच्यामध्ये काही फोटोसिंथेटिक प्रोकॅरियोट्स आहे, इन्क्लुडिंग सायनोबॅक्टेरिया दॅट परफॉर्म दी फोटोसिंथेसिस. म्हणजे काही बॅक्टेरिया, सगळेच बॅक्टेरिया नाही तर काही बॅक्टेरियाच्या मधले वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया, तर त्यांचे जे काही अदर जे काही हे आहे सेल्युलर ऑर्गनायझेशन ते थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने आहे. म्हणून त्यांच्यामध्ये काही मध्ये इन्क्लुजन वेगळे असतील, काही मध्ये वेगळे असतील, बॅक्टेरियामध्ये वेगळे असतील, काही तुमच्या व्हायरसेस मध्ये वेगळे असतील,
काही आर्ची बॅक्टेरियामध्ये वेगळे असतील, काही अदर मायक्रो त्यांच्यामध्ये वेगळे असतील. मग हे दोन्हीचं जर आपण थोडस स्ट्रक्चरल ऑब्झर्वेशन जर केलं तर त्याच्यामध्ये म्हणून त्याच्यातले काही ग्रुप पडतात. काही फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया, कधी नॉन फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया पण आहे. फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया दे कॅन सिंथेसिस देअर ओन फूड मटेरियल, दॅट इज कॉल्ड ॲज द सायनोबॅक्टेरिया. आणि जे दुसरे काही प्रकारचे बॅक्टेरिया आहे त्या दुसऱ्या प्रकारच्या बॅक्टेरियाला नॉन फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया असं म्हणतात, त्या आर्ची बॅक्टेरिया वगैरे. मग तो एक वेगळा प्रकार आहे. आज पण ते सगळे फ्री लिव्हिंग आहे. आता त्याचे काही कॅरेक्टरिस्टिक जर आपण जरा बघितले, characteristics of that particularly prokaryotic bacteria किंवा cells, काय characteristics आहे? First, they lack the nuclear membrane. This is very important. On the basis of this criteria only, the bacteria or prokaryotic cells is differ from the eukaryotic. Lack of nuclear membrane. You know very well about the structure of cell. सेलचं स्ट्रक्चर तुम्हाला जवळपास जनरली माहिती आहे. आणि त्या सेल मध्ये काय असतं? सेल आहे, सेंट्रलला न्यूक्लियस असतो, मायटोकॉन्ड्रिया आहे, ते एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु त्याचं न्यूक्लियस जर तुम्ही जर बघितलं तर न्यूक्लियस स्पेसिली इज डबल मेम्ब्रेन, अँड दीज न्यूक्लियस ऑफ द ट्रू यूकॅरियोटिक सेल हॅव्हिंग दी डीएनए, आरएनए, न्यूक्लिओप्लाझम या पद्धतीचे स्ट्रक्चर आहे. मग तो न्यूक्लियस मध्ये एक स्ट्रक्चर आहे आणि त्याला त्या सेलमध्ये ते दिसतं. बट इन केस ऑफ प्रोकॅरियोटिक सेल्स तशा पद्धतीचं न्यूक्लियस यू नेव्हर सी. तुम्हाला ते तशा पद्धतीचे न्यूक्लियस दिसणार नाही. म्हणून जे न्यूक्लियस जे आहे, न्यूक्लियस नाही तर न्यूक्लिअर मेम्ब्रेन नाही. म्हणजे न्यूक्लिअर मेम्ब्रेन नसल्यामुळे न्यूक्लियसचा असण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून तशा पद्धतीचं लॅक ऑफ न्यूक्लिअर मेम्ब्रेन हे जर दिस इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दॅट पर्टिक्युलर सेल. याच्यामध्ये दुसरी अजून महत्वाची गोष्ट आहे प्रोकॅरियोटिक सेल मध्ये, जसं युकॅरियोटिक सेल मध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात, गोल्गी बॉडीज आहे, क्लोरोप्लास्ट, लायसोझोम्स आहे. तर हे जे काही अदर सेल्युलर पार्ट जे आहे, दीज पार्ट आर अब्सेंट इन टू दी प्रोकॅरियोटिक सेल. त्यानंतर जेनेटिक मटेरियल, पर्टिक्युलरली वेन देर इज अ प्रेझेन्स ऑफ न्यूक्लियस. न्यूक्लियस ज्यावेळेस तिथे असतो त्यावेळेस त्या न्यूक्लियस मध्ये जे मटेरियल दॅट इज कॉल्ड एज दी डीएनए अँड आरएनए. मग हे जे मटेरियल आहे, दिस मटेरियल वी कॉल इट ॲज दी जेनेटिक मटेरियल. आणि हे जेनेटिक मटेरियल या ठिकाणी प्रोकॅरियोटिक सेल मध्ये सुद्धा प्रेझेंट असतं. परंतु ते जे काय त्या बेसिकली इट इज नॉट दॅट मच ऍडव्हान्स्ड. त्या युकॅरियोटिक सेल सारखं ते ऍडव्हान्स नाही. इट इज प्रेझेंट ऑन अ सिंगल क्रोमोझोम. म्हणून त्या ठिकाणी हे मटेरियल डेफिनेटली असणार. तुम्हाला सिंगल स्टँडर्ड डीएनए आहे, त्या ठिकाणी आरएनए आहे, रायबोझोम्स दिसतील, हे अदर स्ट्रक्चर त्या ठिकाणी पर्टिक्युलरली फाउंड इन टू दी प्रोकॅरियोटिक सेल्स. त्यानंतर द हिस्टोन प्रोटीन, that is a very important type of protein. The important constituent of the eukaryotic chromosomes are lacking in them. आता या ठिकाणी थोडस तुम्ही जर बघितलं तर हिस्टोन प्रोटीन व्हेअर इट इज फाउंड, बऱ्याच जणांना माहिती पण असेल. बेसिकली ज्यावेळेस लॉंग थ्रेड ऑफ डीएनए जो आहे, ज्यावेळेस तो लॉंग थ्रेड, फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीचा थ्रेड जर असेल या वायर सारखा, तर तो ही कॉल्ड एज दिस इज द थ्रेड ऑफ डीएनए. परंतु ज्यावेळेस त्या डीएनएचं ज्यावेळेस कॉइलिंग होतं, कॉइलिंग ऑफ डीएनए, आणि त्याचा क्रोमोझोम तयार होतो, ऍट दॅट टाइम दिस हिस्टोन टाइप ऑफ प्रोटीन प्ले अन इम्पॉर्टंट रोल. त्या हिस्टोन टाइप म्हणजे एक गुंडी असते, त्या गुंडीला ते गुंडाळ ग्लोब्युलर प्रोटीन्स आहेत, आणि तो जो डीएनए आहे ज्यावेळेस तो कॉइलिंग होतो, दिस कॉइल अराउंड दॅट पर्टिक्युलर प्रोटीन. आणि म्हणून तशा पद्धतीच्या प्रोटीन्स but absent or not found into the particularly prokaryotic cells. This is absent of, lacking in the this. Therefore, the his genetic material is single stranded genetic material याच्यामध्ये found आहे. The cell wall is made up of the carbohydrates and amino acids. आता या ठिकाणी हा जो महत्वाचा मुद्दा आहे, या प्रोकॅरियोटिक सेल्स मध्ये सेल वॉल ही ह्या कार्बोहायड्रेट्स आणि अमायनो. इन केस ऑफ युकॅरियोटिक टाइप ऑफ सेल्स, सेल वॉल जे ॲनिमल सेल असेल तर सेल वॉल ॲब्सेंट असते, प्लांट सेल असेल तर सेल वॉल त्या ठिकाणी आहे. परंतु दिस इज मेड बाय दी लिपोप्रोटीन्स. लिपोप्रोटीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी
बनलेली असते, म्हणून तो थोडासा याच्यामध्ये थोडा वेगळा भाग किंवा पार्ट या ठिकाणी प्रोकॅरियोटिक सेल्स मध्ये आपल्याला दिसतो. द प्लाझ्मा मेम्ब्रेन ऍक्ट्स ऍज द मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन कॅरिंग रेस्पिरेटरी एन्झाईम. हा प्लाझ्मा मेम्ब्रेन याच्यामध्ये आहे, परंतु देर इज मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन ऍक्ट एज अँड कॅरिंग रेस्पिरेटरी एन्झाईम. आता आपण जनरल स्ट्रक्चर जर त्या प्रत्येक सेल्युलर ऑर्गनायझेशनचं बघितलं ते त्याला प्रत्येक विशिष्ट पद्धतीचे स्ट्रक्चर्स आहे. मग ते स्ट्रक्चर आपल्याला याच्यामध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेनचे किंवा मेम्ब्रेन स्ट्रक्चर आहे ते दिसून येत नाही, आणि याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी एन्झाईम्स त्या स्ट्रक्चर मध्ये दिसून येतात. इन केस ऑफ अदर मेम्ब्रेन देर इज द प्रेझेन्स ऑफ दी प्रोटीन्स or there are transport type of the proteins आपल्याला सांगता येईल. आता या ठिकाणी दिस जनरली दिस प्रोकॅरियोटिक सेल डिवाइड बाय असेक्सुअली बाय बायनरी फिजन्स. बायनरी फिजन म्हणजे न्यूक्लियर डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस त्या ठिकाणी होतं आणि 2 न्यूक्लियस तयार होते आणि लेटर ऑन दी 2 सेल्स इज फॉर्म. दिस इज कॉल्ड एज दी बायनरी फिजन अँड द सेक्सुअल मोड ऑफ रिप्रोडक्शन इन्व्हॉल्व्स इन द कंजुगेशन. कंजुगेशन मीन्स त्या ठिकाणी सुद्धा न्यूक्लियर मेम्ब्रेन न्यूक्लियसचे डिव्हिजन होणार आहे आणि काही वेळेस सम न्यूक्लियर मटेरियल ट्रान्सपोर्ट टू दी अनदर सेल थ्रू दी सर्टन मीडियम, आणि त्या ठिकाणी तशा पद्धतीचं रिप्रोडक्शन दिसून येते इन केस ऑफ दिस प्रोकॅरियोटिक सेल्स. आता दिस इज द प्रोकॅरियोटिक सेल. आता तुम्ही थोडेसे या ठिकाणी स्ट्रक्चर आहे क्लिअर जर तुम्ही बघितलं तर आपल्याला स्ट्रक्चर बघता येईल. 3D स्ट्रक्चर आहे प्रोकॅरियोटिक सेलचं. या ठिकाणी प्रोकॅरियोटिक सेल मध्ये तुम्ही बघणार प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे, मिडलला या ठिकाणी ग्रीन जो पोर्शन आहे टोटल. त्यानंतर त्याच्या बाजूला ही रेड कलर मधली सेल वॉल आहे. सेल वॉलच्या बाहेर कॅप्सूल आहे. इट इज दॅट मीन्स दिस प्रोकॅरियोटिक सेल्स इज कव्हर्ड बाय दी कॅप्सूल, कव्हर्ड बाय दी कॅप्सूल. कॅप्सूल नंतर या ठिकाणी महत्वाचं आहे की एक वन फ्लॅजेलम इज अराइज फ्रॉम अँटेरियर साइड. दॅट फ्लॅजेलम त्याला आपण म्हणू बॅक्टेरियल फ्लॅजेलम. त्यानंतर हे जे ग्रीन स्ट्रक्चर आहे त्या ग्रीन स्ट्रक्चरला आपण सायटोप्लाझम सुद्धा त्या ठिकाणी म्हणूया प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या मध्ये, दॅट इज कॉल्ड एज सायटोप्लाझम. आणि ही जी सायटोप्लाझम आहे इन दॅट सायटोप्लाझम देर इज अ प्रेझेन्स ऑफ सर्टन रायबोझोम्स, मेसोझोम्स, and this is one of the very important structure genetic material of that cell, that is called as the nucleoid or threads like structure which is called as the DNA. म्हणून अशा पद्धतीचे एक स्ट्रक्चर तुम्हाला त्या ठिकाणी दिसतंय. दिस इज कॉल्ड एज दी प्रोकॅरियोटिक सेल. आपण ही प्रोकॅरियोटिक सेल जी आहे ती थोडीशी या ठिकाणी समजून उद्याच्या लेक्चर नेक्स्ट लेक्चर मध्ये ती समजून घेऊया. या ठिकाणी जर तुम्हाला काही क्वेश्चन विचारायचे असेल तर 1 मिनिटाचा वेळ आहे, तुम्ही विचारू शकता. तुम्ही अनम्यूट होऊ शकता स्वतः. कोणाला अनम्यूट व्हायचं असेल, क्वेश्चन आहे का कोणाला? आवाज येतोय माझा? तुम्ही अनम्यूट होऊ शकता. समजतंय का? हॅलो, कुणीतरी विचारण्याचा प्रयत्न करत आहे? हॅलो, तुमचे जर अजून कोणी मित्र असतील तर त्यांना पण हे लेक्चरची लिंक देत चला. ओके, जर कुणाचा काही क्वेश्चन नसेल तर आज आपण इथं थांबूया. यानंतर तुम्हाला एक आपलं एक झाला चॅप्टर की तुम्हाला 1-2 टेस्ट पण दिल्या जाईल आणि त्या टेस्ट पण तुम्हाला सगळ्यांना सोडायचे. कुणाचं आहे का काही लेक्चर? हॅलो, कोणाचा प्रश्न नाही काय? ओके, देन आपण थांबूया इथे आज. नेक्स्ट वेळेस त्या ठिकाणी ती लिंक पाठवली जाईल, त्यानंतर तुम्ही सर्वजण जॉईन होऊ शकता.